नमस्ते सर्वांना। तर होमस्टेसाठी मी एक नवीन गिफ्ट आणलेलं आहे। तर गिफ्ट कुठे आहे ते तुम्हाला आता दाखवूया। गिफ्ट आपला इकडे आहे। हे काय गिफ्ट आणलं बघा, हे नाही, हे गिफ्ट आणलं आहे। एक आणलं होतं ब्लॅक आणि व्हाईट, तर आपल्याकडे ब्लॅक आहे, तर आता एक व्हाईट आणलेलं आहे आणि हे काय आहे ते तुम्हाला फोटो बघून समजलं असेल। तिकडे वेज थालीमध्ये आपण काय काय वाढलंय? मी नंतर ना ही झाली 3 थाली झाले। होय होय। पापड, चपाती, आमरस, कोकमाची कढीचा पाहिजे होती त्यांना म्हणून ती बनवली आहे। वाल बटाट्याची रस्सा तळ भाजी, बटाटा फ्राय, इथे वाल पापडीची भाजी, कांद्याची भजी, सलाड, लोणचं, पापड। अरे वा, झालं ही वेज थाली ना आजची। ह्याच्या ठेवायची। पण वरती थाली किती 5 आहेत ना? हो। अरे वा वा, छान छान। भात नंतर जाणार आहे ना यांना? ओके। वरती नेवला? हो न्या। आणि ते आजचं काय लिहिलंय? हे आजचं नाही लिहिलं, ते लिहायचं आता संध्याकाळचं। चला करूया चालू। इथे आपण दाबला बटन आणि इथे दाबला तर हा बटन। मी लांब करत होते, ते नीट बसवले की नाही तर भक्कन अंगावर पडायचं। बरोबर बसवलं। स्पीड चांगली आहे ना, चांगल्या कंपनीचा घेतलं की मग चांगले आहे ना। ते टॉर्पेडो पहिला टॉर्पेडो होता आणि हा आता मॅक्स एअर घेतलेला आहे। तो 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर। 2 नंबरवर फास्ट होतो, 3 नंबरवर 3 नंबरवर मग ते फिरून बाहेरच येणार। हे आपलं गिफ्ट आपल्या टेरेससाठी, ओपन टेरेससाठी अजून एक छान वाटेल ना जेवताना बाजूला ठेवा। या इकडे हवा घेऊन बघ, इकडे हवा कशी येते बघ, छान वाटेल ना। जेवताना कसं बाहेर थोडंसं गरम नको व्हायला म्हणून एक ऑप्शन अजून आहे। ब्लॅक वाला आहे अजून एक, आता व्हाईट वाला आणलाय। ब्लॅक वाला आपल्या सिल्वर रूम साठी ना आपण आणलाय। बरा आहे, मस्त आहे, कलर पण छान आहे व्हाईट। आता व्हिडिओचं टायटल काय द्यायचं काजल माहिती आहे का? आमच्या घरी आला नवीन बाबू। काय? आमच्या घरी आला नवीन बाबू। इकडे कुठे आहे? ही नाही, तोंडावर का हात ठेवते? तुला नाही बोलत आहे मी। आमच्या घरी आला नवीन बाबू आणि तो आता झोपलाय। गाय गाय करतो। काय करते? गाय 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 का बैल बैल? गाय गाय। हे कसं झोपवलं त्याला? कसं झोपवलंय? एका कुशीवर झोपलाय आणि आता हात बदलत थांब, हात दुखायचा ना त्याला। उठ, असं झोपलाय, उठवायचं कसं? नको, हे उठ नाही डाय झोपू दे त्याला। काय आता काजल आपण जेवतो ना, तू काय करतो काजल? काय तू काय करतो? बर्डी खातो। बर्डी? मम्मम नम्मम दुधू। मला ते गिफ्ट मिळालेलं ना त्यांच्याकडनं। आपले सबस्क्रायबर आले होते ना राहायला वरती, त्यांनी काजलला गिफ्ट दिला आणि ते सबस्क्रायबर आले होते ते गुजरात वरून आले होते। होय बरोबर। तर त्यांनी मला गिफ्ट दिलं ना, तर मी त्याला रोज अशी झोपून ठेवते। त्याच्यासाठी बेडशीट बघा एकदम व्यवस्थित लावते आणि मी विस्कटतो ती, मग परत सरळ करायची ते आपण। तो झोपलाय, झोपू दे। आणि ह्याचं नाव काय ठेवलं आपण माहितीये काय? काय काय सांग? नाही, चमन। मारेन चमन काहीतरी बोलतो। काय काकी, कसं वाटलं नाव? मस्त आहे ना नाव चमन? अजून बारशाला कोथिंबीर वाटायची सर्व। काजल नाव चमन असेल तर आडनाव काय असेल? चमन। आणि त्याला आता काजल गेली ना, अरे उठ, किती केवढा मोठा आहे तेवढा ते दाखव। एवढा मोठा आहे हे बघ, एवढा आहे।
मस्त आहे, मला लय आवडला. त्या दिवशी काय आलं माहितीये का, तू पण ये ना सेल्फी मध्ये. त्या दिवशी काय आलं माहितीये का, ओंकाराने मी डीमार्टला गेलेलो ना, तर तिकडे बाहुली दिसलेली. तर मी त्याला सांगत होती ही बाहुली घे, मला बाहुली पाहिजे, पण त्यांनी घेतलीच नाही. आणि मग 2 दिवसानंतर हे सबस्क्रायबर आले आपल्या घरी, त्यांनी मला खाऊ पण दिलं आणि हे पण दिलं. आणि सर्व खाऊ काजलच्या आवडीचं होतं. म्हणजे जे आपले सबस्क्रायबर होते, दीप्ती शर्मा नाव होतं बरोबर त्यांचं. हा, तर त्यांनी व्यवस्थित ब्लॉग बघतात आणि जे जे काजलला आवडत होतं ते सर्व व्यवस्थित कट टू कट. म्हणजे मला 5 पेन दिले. हा, आता लिहायला वगैरे लागतं. दाखव, अरे तोंड तरी दाखव, एवढं काय लपवते. असं आहे, तोंड नसतं दाखवायचं ना, नवीन नवीन असेल बाबू तर. हा काय, तर आता झोपव त्याला, झोप आली बघ त्याला, झोप लवकर. मग तू कशाला उठवलंस? आता बघा कशी झोपवते ती. पूर्ण नवीन चादर घेतली, नवीन. हे काय 3 उशा लावलेत, 2 उशा लावलेत. हा, असा तोल नको जायला ना. कुठे तू बघ, तोल जाते बघ तुझा. अरे काय चड्डी बिड्डी नाही घातली का त्याला? वारा लागू दे, गरमी आहे ना. हा हा, काय खरं ना हवा. काकी तुम्हाला आमचं चमन कसं वाटला? काजल काजल आता सर्व सबस्क्रायबर येतील आणि काजल विचारतील चमन कसं आहे. माझ्यापेक्षा जास्त आनंद तुला माहितीये का, आपल्या घरी सुगंधा काकी येते तिला झालाय. तिने बघून तिने जेव्हा बघितला ना टेडीवर, तिने असं रिॲक्ट केलं जसं काय खरंच बाळ आहे तो. तिला पण असं चमन नाव घेतलं आवडेल तुला? नाही नाही, तर सर्व सबस्क्रायबर येतील काजल चमन कुठे आहे. कोण नाही बोलणार, कोण बोलणार नाही, सर्वच बोलतील. मग तू नाव नाव सांग लवकर, नाही तर सर्व म्हणते. बाबूच बोलते. बाबू? बाबू, काजलचा बाबू. बाबू फक्त बस. चला आता जेवायला वाढा. आता मी काजलला काय म्हणतो माहितीये काय, आता काजल बाबू आला ना घरी, तर आता मी त्याच्यात सामान बिमान आणायला रोज एकटा जाणार, कारण घरी बाबू वर काजल हवी ना. म्हणजे आता काजल पाहिजे ना, म्हणजे काजलला आता सामान मीच घेतात, सामान मीच उचलते काय, ऍक्टिव्हा ठेवतो आपण फक्त. हा, पण कधी कधी घेते पण ना मी आहे ना. काजलला तर घरी चमनला बघायला हवा की नाही. थांब थांब, पहिले रुणाली दाखव. रुणाली तिकडे बघ तरी, ते बघ तरी तिकडे कोण आहे. बघितला? भारी झोपवलेला आहे. नाव काय त्याचं ठरवलं माहिती आहे? तू सांग. नाही माहिती. चमन चमन. तू काय खाते तिकडे वाढायचं सोडून? भजे आमचे बघा केवढे उरलेले आहेत. आता सर्वांनी अर्ध्या अर्धे खायचे आम्ही चौघांनी द्या. आता तुम्हाला वाटते जेवण पाहुण्यांचं झालंय जेवण, आता तुम्हाला वाटते. आता बुब्बूची मज्जा बघूया. हे बघ काय करते ती बघा. बुब्बू हे बघ कोण आहे, हे बघ कोण आहे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ कोण आहे. बुब्बू कोण आहे, हे बघ माझं आहे, हे बघ माझं आहे. ते तुझ्या पाठी नाही, ती आता मी खाली गेल्यावर बघ कसे करेन. तिला वर यायचं बुब्बू, बघितलं वर यायचं. बुब्बू पाहिजे, बुब्बू पाहिजे. ते तुला नाही, ते माझ्या पाठी असते. ते बोलले काय नकली आयटम आणले. बूम बुब्बू बूम, ये बूम बूम. बघा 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 बघा, ये बघा बघा, ये बघा ये बघा ये बघा, ये बूम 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 बूम, ये बघा बघा बघा, ये बघा बघा. चला बुब्बू चल चल चल. बंद केलं. बाहेर ढगा बघ कशी.